त्याच्यामध्ये पिकलेले सांभाळ. काय ग लागलं? पुन्हा बघू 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 आईस आहे. इट्स ओके. बघू बघू ना तुकडा हे गेलं का बघू ना. आपण थांबू 2 मिनिटं. ये इकडे. बघू इकडे आण ना. नमस्कार, मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी प्रचंड खुश आहे. अशी मी नेहमी खुश असतेच, पण आज त्याचं खास एक कारण आहे. कारण तब्बल 2 वर्षांनी म्हणजे लॉकडाऊन लागल्यापासून मी काही खास लोकांना भेटलेली नाही आणि त्या क्षणाची मी अगदी आतुरतेने वाट बघते आणि आज तो क्षण आलेला आहे. तर आता मी जास्त तुमच्याशी म्हणजे वेळ घालवत नाही, टाइमपास करत नाही, तर आपण त्या 2 खास व्यक्तींना बोलूया. तर चला लवकर बोलूया. चला तर नमस्कार. बघितली का कोण? अगदी दोघं खास आहेत. एकदम फेमस व्यक्तिमत्व आहे आणि छान असे कलाकार आहे. आणि मी हल्ली ना दररोज तुमचं फेमसपेक्षा खादाड खादाड व्यक्तिमत्व आहेत दोन्ही दोघे. आणि पण मी केलेलं आवडेल ना? हो म्हणजे आणि काय माहितीये का, सीझन चालू आहे आंब्याचा. आंबा हा खास आहे आणि तुम्ही दोघंही खास आहात. त्यामुळे तुमच्यासाठी खास रेसिपी मी घेऊन आलेली आहे, मँगो हलवा. उफ. आणि आता मला अजून एक सांगायचं की हे 2 खास व्यक्तिमत्व आहे. हे आदिनाथ आहे आणि मृण्मयी आहे. पण आता तुमचा ना दररोज मी एक युट्यूबवरती बघते, एक छान असं गाणं, नवीन चित्रपट येतोय, त्याचं नाव आहे चंद्रमुखी. तर त्याच्यामध्ये तुमची काय नाव आहेत? म्हणजे तुम्हाला ह्या नावाने बोलायचं का त्या नावाने बोलायचं? खासदार दौलत देशमाने आणि सौभाग्यवती दमयंती दौलतराव देशमाने उर्फ डॉली. ओके, म्हणजे मिस्टर अँड मिसेस. मिस्टर अँड मिसेस. ओके, तर आपण सुरुवात करूया. आधी आपण इकडे घेऊया 1 टेबलस्पून तूप. एवढंच घ्यायचंय. गॅस सुरू करूया. तूप व्यवस्थित वितळून द्यायचंय. माझी आजी मला नेहमी सांगते की आजीला तूप खूप आवडतं. घरचं आम्ही तूप कडवलेलं तूप लोण्याचं. खाऊन झाड व्हायला होत नाही, खूप खाऊन झाड व्हायला होतं. बरोबर. आणि तूप तेवढं आपल्याला पाहिजेच शरीराला. हो, 1 चमचा तूप गरजेचं असतं, म्हणजे रोज निदान तेवढं तरी गेलं. आणि अगं ते 1 चमचा असतं, पण आपण ते घरातले सगळे खातो ना, म्हणजे ते आपल्या वाट्याला केवढूच आहे. केवढूच येतं. खासदार साहेब बघा नीट. बघतोय बघ. दौलतराव खासदार साहेब चालतं. चालेल. ओके ओके. मला खासदार साहेब म्हणतात. अच्छा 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 अच्छा. तर तूप आता आपलं वितळलेलं आहे प्रॉपर. आपण आता ह्याच्यात घालू. इकडे मी 6 आंबे घेतलेले आहेत. हा, ते आपण आंबे घालूया. वीक पॉइंट आहे आमचा आंबा. हो ना. प्रचंड. काही एखादी गोष्ट वगैरे म्हणजे अशी आठवणीतली? आंब्याची म्हणजे आंब्याचे म्हणजे लहान असताना त्यात थोडीशी साखर पण घालते मी. 2 कोल्हापूरला चमचे. शूट करायचो. माझ्या वडिलांचे सगळे सिनेमे कोल्हापूरमध्ये शूटिंग चालू शालिनी स्टुडिओमध्ये. तिकडे बाजूला सगळे आंबराई आहेत तिकडे बरोबर होत्या म्हणजे. आणि जो सीन आहे ना माझ्या छकुलामध्ये जो सीन आहे की आंबे तोडताना, तो ऍक्च्युली घडलेला किस्सा आहे. वास काय सुंदर होतं. वाव यार. तर काय नाही, तिकडे आंबराईत जाऊन आंबे तोडायचे आणि मग तिकडची लोक, ती माणसं आमच्या मागे धावायची आणि मग सेटवरून आम्ही लपायचो. अजूनही तसाच वाटतं. अजूनही तसंच. एक्झॅक्टली. तिथे मला बरं, माझ्या आंब्याबरोबरच्या काहीच आठवणी नाही आहेत. विचारा का? एकच आठवण आहे. कारण आमच्याकडे आंब्याची पेटी आली की माझी धाकटी बहीण गौतमी ती पेटी उचलून घेऊन बसते आणि जे उरलेले असे असतात की आता सगळं छान बाटे वगैरे, एवढंच माझ्या आयुष्यात येतं. बरं, आता मला सांगा, साखर घातली, आता त्याला पाणी सुटणार, मग तेवढा वेळ तुम्ही ते आटवणार का? नाही, जास्त नाही. आपल्याला हे चंक्स आहेत ना, हे तुकडे आपल्याला खाताना असे लागले पाहिजेत. त्यामुळे आता मी काय करणार, आता ही साखर वितळली बघ. ऑलमोस्ट हे थोडंसं हे झालं. येस येस येस. म्हणजे पूर्ण नाही शिजवायचा तो. तर आपण काय करूया, आता एक मोठं बाउल देणार मला. आणि आता मी हा केक इकडे घेतलेला आहे, तो किसून घेते. हा इथे साधं करणार. बापरे, 2 जण. ओके ओके. तू केक करणार असेल तर मग मी हे किसते. तू धर, मी एक किसतो. काय केमिस्ट्री घे चल. अशी इकडे आली सुद्धा किसते वगैरे, ठीक आहे. सो हे दोन्ही मावा केक, दोन्ही केक करूया, कारण आपल्याला वरून थोडंसं डेकोरेशन पण करायचं त्याचं. आणि ह्याच्यात थोडंसं पण घालायचं, बाइंडिंगला पण घालायचं. काय आठवणी आहे त्याच्याबरोबरच्या आंब्याबरोबर? माझ्या म्हणजे आम्ही कारवारला जायचो. माझं गाव प्रॉपर कारवार आहे. तर कारवारला आम्ही सगळे म्हणजे भावंड जायचो. आणि तेव्हा मग तिथे कसं ना, असे आंबे पिकायला घातलेले असायचे आणि सगळे मोठी म्हणजे आमचे बाबा काका काकी वगैरे सगळे दुपारच्या वेळेला झोपायचे, तेव्हा आम्ही सगळे गपचूप जायचो. त्याच्यामध्ये पिकलेले. सांभाळ. काय ग लागलं? पुन्हा बघू बघू बघू. माझं लक्ष नव्हतं ना, मी ते बघत थांबू आपण 2 मिनिटं. बँडेड आहे. बर्फ आहे, बर्फ. बघू बघू तर खरं मला.
काय नाही कापलंच नव्हतं. मी तुला रेखी देते, ते थांबेल रक्त लगेच. खरंच दे. बघ हे मला घाबरवलं. मी एवढी घाबरली आणि हा ह्याच्यात शोधतोय काय मिळतंय का. सिरियसली नाही हा हा प्रतीक. कॅमेरामन शूट आणि परत मला असं म्हटलं अगं नाही म्हटलं, अरे ते केक पडलाय का. हे घेतलं ना हे आपल्याला टाकायचं आहे. सॉरी नाही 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 चलो हा. सॉरी काही नाही झालं आदिनाथ, पण मला बरं वाटलं, तुला जरा काळजी वगैरे वाटली माझी. सिनेमात तसं दिसत नाही फार. अच्छा ओके. ओके नाही मी किसते, मला सवय आहे. हळू हा पण ते धार आहे त्याला, त्यामुळे आम्ही पॅन्टची सवय नाही आहे. तर मी किस्से डोंट वरी, नका बघू तुम्ही असं. मी टाइमपास केला होता. किस्सा पण बनवला तिने. तर असं आम्ही म्हणजे सगळे आमची भावंड होतं, मी दुपारच्या वेळेला जाऊन ते पिकलेले आंबे अशी काढायचो आणि बसून मस्त एकांतात. आमची आत्या ती आम्हाला व्हिडिओवर मस्त अशी कापून द्यायची आणि मी खायचो. जाम धमाल करायचो आम्ही. वाव. नाही पण आय थिंक आंब्यांबरोबरच्या आठवणी स्पेशल. हे पण किसू. हा मावा पण किसायचा. म्हणला नको, तू प्रँक केला माझा, खरंच बोल केलं तर. आता तुम्ही तुमच्या कॅरेक्टर बद्दल काही सांगा, तुमचे म्हणजे दौलत आणि डॉली. आय थिंक कॅरेक्टर पेक्षा सुद्धा कॅरेक्टर तर माहिती आहे, म्हणजे आम्ही नवरा बायको सिनेमामध्ये. पण आय थिंक हा सिनेमा इतका स्पेशल आहे आमच्या सगळ्यांसाठीच, फक्त आमच्या दोघांसाठीच नाही. कारण प्रेम म्हटल्यानंतर खूपदा आपण, मी माझ्या बाजूने बोलीन, कारण ऑब्व्हियसली चंद्रा तिची बाजू मांडतीये, आदिनाथ तर त्याचं तर काय झालंय ते तोच स्वतः सांगेल. पण युजली प्रेम म्हटल्यानंतर काय राधाकृष्णाला आठवलं जातं. बरोबर. पण मग रुक्मिणीचं काय, हा जो एक प्रश्न असतो, तर तसं काहीतरी तो तिढा, एक ती गोष्ट, प्रेमाची गोष्ट या सिनेमामध्ये बघायला मिळणार आहे. आणि प्रेमात काय काय घडू शकतं. प्रेम म्हणजे आपण काय म्हणतो समर्पण, आणि ते एकमेकांप्रती असतं. ते प्रत्येकातच जर का तितकंच असेल एकमेकांप्रती, तर किती आणखीन होऊ शकतो. आणि असा हा सगळा, मला असं वाटतं की सिनेमा बनवणं आणि जेवण बनवणं हे दोन्ही खूप सिमिलर प्रोसेसेस आहेत. म्हणजे आपण अगदी प्रेमाने त्याच्यामध्ये ते बनवतो, तसंच तुम्ही आपण टाकतो तसंच सिनेमातही आपण एका फिल्म प्रोजेक्टमध्ये त्यातले ज्या इन्ग्रेडियंट्स असतात. बरोबर, आलं माझ्या लक्षात. म्युझिक असो, कॅरेक्टर्स असो, आणि कुठलीही गोष्ट जर का प्रमाणाच्या बाहेर गेली तर तो पदार्थ बिघडते. म्हणून आपल्याला हे सगळं नाही टाकायचंय, थोडंच टाकायचंय. आता हे मिक्स झालेलं आहे. चमचा ते मला आवडलं आदिनाथ, फक्त मिक्स करण्याचं काम जे तू केलं. आता ह्यात आपण हे थोडंसं घालणार आहोत. तेच खरं तर इम्पॉर्टंट असतं, कारण एक आर्टिस्टिक टच तिकडे दिसतो जेव्हा आपण ते इन्ग्रेडियंट्स घेऊन फक्त मिक्स करतो तेव्हा. छान मिक्स सगळ्यांनी कामं करून ठेवलेली छान ब्लेंड. एडिटर आहेस का तू? नाही, एडिटर तर इम्पॉर्टंट असतो. पण एडिटर पण आहे मी, डिरेक्टर पण आहे मी. तर हे आता हे व्यवस्थित सोक झालेलं आहे ना. आता आपण काय करायचं, हा जो उरलेला थोडासा आहे मावा आणि केक, हा थोडासा आपण ह्याच्यावरती घालणार आहोत. कारण जास्त पण नाही घालायचं की त्याचं ते पूर्ण चव मँगोची राहिली पाहिजे. अच्छा, पण मिक्स नाही करायचं. नाही, पूर्ण मिक्स नाही. आणि ह्याला काही इसेन्स वगैरे आपण नाही घालायचा, कळलं. आणि त्याच्यावर आता हे आपण फ्रेश क्रीम घेतलेलं आहे, ते फ्रेश क्रीम आपण त्याच्यावर घालायचं. वाव. कारण का तर हे वरचा पोर्शन हा पण सोक झाला पाहिजे ना, म्हणून आपण फ्रेश क्रीम घालतो. आणि ह्याच्यात आपण तेवढं तूप घातलेलं नाहीये, नाही तर मध्ये साईडने सगळं तूप सुटतं. आणि ही रेसिपी ना तुम्ही लुकवॉर्मच खायची. पूर्ण थंडगार जर खाल्ली ना, तर मग हे वरचं जे मलईचं कोट आहे ते एकदम घट्ट होतं ना, तर चांगलं नाही लागत. ते ऊन दिसायला तरी उत्तम आहे. नाही, ती रेसिपी पण शेवटी मँगो आहे. आणि वासही सुगंधही सुंदर सुटला. मला तो मगाशी जेव्हा तुपामध्ये त्यांनी आंबा टाकला तेव्हाच मला असं आलं होतं की आई शपथ. आणि ह्याच्यावरती आता आपण बदाम टाकायचे. अच्छा, आता आणि ह्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण लावणार आहोत. पण मला तुम्हाला असं विचारायचं की आता जशी मृण्मयीने मला घाबरवलं, मला लागलं हाताला बाबा, असं सेटवरती कधी काय झालंय का काही गमती जमती? म्हणजे मी खरंच घाबरली, म्हटलं बापरे, आता आपल्याला मला वाटतं कॅन्सलच करायला लागणार, असंच मला वाटलं. मी आणि मुन्ना आम्ही एकत्र आलो की काय काहीतरी मस्ती चालू असते. आम्हाला आठवतो एक किस्सा आम्ही शूट करत होतो, चंद्रमुखीचा आमचा सीन चालू होता आणि खूप सिरियस सीन होता. डॉली म्हणजे मुन्ना मृण्मयी व्हीलचेअरवरती आहे आणि मी तिला व्हीलचेअरवरून घरात घेऊन असं येत असतो घरात, आणि खूप सिरियस आणि खूप एक इंटेन्स मोमेंट असतो तो, इंटेन्स मोमेंट होता तो. आणि तो मॅनेजर गेला फ्रेममधून आणि ते लोक वाट बघतायत, कॅमेरामॅन सगळे डिरेक्टर कधी येणार, हे येत का नाही येत. तर आम्ही फुटलेलो आणि आम्ही तिकडे हसत होतो आणि आम्हाला एंटर करता येत नव्हतं फ्रेममध्ये. तर प्रसाद बोलला, अरे आदिनाथ या ना. तर मी सोडली व्हीलचेअर, मी गेलो तिकडे फ्रेममध्ये, गेलो, प्रसाद सॉरी आम्ही फुटलोय, पुन्हा घ्यावा लागेल शॉट.
आणि मग सगळे हसायला नाही लागले आधी ना तसं नाही झालं तो आपण दोघं हसत सेंटर झालो आणि प्रसाद वेडा झाला होता आणि तेव्हा म्हटलं की शक्य नाहीये कारण आम्ही ट्राय केलं की परत कंट्रोल केला अर्ध्यात आदिनाथने नेला आणि परत आम्ही गदा गदा तो हलतोय मी हसतीये पण बरं मग ते थांबलं नाही पुन्हा तेच झालं परत आणि आता ह्या वेळेस आम्ही बरोबर आलो पण कॅमेरा हलत होता कारण कॅमेरामॅन हसत होते. आता आपण बघूया ह्याचं काय झालं ते. येस हे बघा थोडेसे बबल्स येतात आणि हे मेल्ट झालेलं आहे म्हणजे आता हे ओके आहे रेडी आहे. आता हे आपण बंद करायचंय 5 मिनिटं असंच ठेवायचंय आणि नंतर तुम्हाला हे टेस्ट करायचं. वाव म्हणजे जे मला जमतं सगळ्यात. पण आपल्याला टेस्ट करायच्या अगोदर अजून मला वाटतं छान असं 2 व्यक्तिमत्व आहेत त्यांना बोलवायला लागेल. खास कलाकार आहे. येस करावं लागेल नाही मग काय करायचं कोणाबरोबर शेअर करायचं मग चला आपण बोलूया त्यांना. चला या तर येऊ येस हे बघ तुला आमच्यासोबत शेअर करावंच लागणार आहे. तर ह्या अशा 2 छान व्यक्ती आहेत प्रसाद ओक आणि बरोबर मी अमृता खानविलकर. हे काय वास सॉलिड होतो काय हा आंब्याचा हलवा आहे. मँगो हलवा वाव चलो फर्स्ट सगळ्यात आधी मान मला का थांब प्रसादला देऊया ना असं काय तिने ठरवलं सगळ्यात आधी मान मला चंद्रमुखीला. तू कुणाला एक मिनिट तुझं काय एक मिनिट थांब आधी हे धर प्रसाद मी तुला देते. नाही मी तुला देतो. नाही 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 असं नाही तू दिग्दर्शक आहेस त्यामुळे येस कसा आलाय सांग मी केलाय. आईला सेम मँगो हलवा आहे. किती दुष्ट आहेस रे. छान मँगो हलवा आहे सॉरी किती म्हणजे आता कळलं ताई कसा असेल आमचा सिनेमातला प्रवास. येस आता वाव त्यांना Nice ओलांडून वगैरे हे जे काय आपलं चाललंय मस्त आहे. छान ताई, आहे तुम्ही- फार सुंदर आहे. मी नंतर कारण आमचे सगळा. सगळेजण आहेत. नाही नंतर सगळा नाही हे नंतर जरी खाल्लं तरी आमचा सिनेमा आत्ता जाऊन बघा. येस वेळ बघणारच झाल्यावर आहोत. 29 एप्रिलला रिलीज होत आहे बरोबर. करेक्ट. तर तुम्ही आहात पिक्चरचे डिरेक्टर. हो. हा तर मला त्याच्याबद्दल तुम्ही थोडंसं सांगा दोघंही. सो चंद्रमुखी बद्दल ऍक्च्युली प्रसाद बोलेल कारण चंद्रमुखीची कम्प्लीट कल्पना नॉव्हेलवरनं चित्रपटामध्ये त्याचं जे काही चित्रीकरण झालं ते सगळं प्रसादनी केलं आणि प्रसाद होते म्हणून चंद्रमुखी हा चित्रपट घडला मुळात. म्हणजे चंद्रमुखी हा खूप छान असा सांगीतिक तमाशा प्रधान चित्रपट आहे. चित्रपटाची नायिका चंद्रमुखी ही तमाशा कलावंतीण आहे आणि चित्रपटाचा नायक आदिनाथ कोठारे खासदार दौलत देशमाने. ऑफकोर्स त्याची बॅकग्राऊंड पॉलिटिकल आहे आणि दमयंती देशमाने खासदार दौलत देशमानेंची सुविद्य पत्नी असा तो ट्रँगलवरती ती प्रेम कहाणी फिरत राहते आणि अजय अतुल असल्यामुळे अत्यंत उत्तम दर्जाचं आणि अत्यंत वेगळ्या पद्धतीची गाणी या चित्रपटामध्ये आहेत. 2-3 गाणी प्रदर्शित झाली लोकांनी त्यांना फार उत्तम रिस्पॉन्स दिलाय. हो मी पाहिलं ते खूप सुंदर. पाहिलं लव्ह सॉन्ग पाहिलं का खडी लावणी पाहिली? लावणी पाहिली. लावणी पाहिली पहिली चंद्राची. हा. तशीच एक बैठी लावणी पण आता आली आहे ती पण फार सुंदर आहे आणि संजय मेमाणे सारखे उत्तम सिनेमॅटोग्राफर चिन्मय मांडलेकर सारखा उत्तम पटकथा आणि संवाद लेखक विश्वास पाटलांची कादंबरी मृण्मयी अमृता आदिनाथ सारखे ताकदीचे कलाकार सोबत समीर चौगुले राजेंद्र शिसातकर अशा दमदार कलाकारांची फळी मोहन आगाशे. त्यामुळे एक उत्तम चांगला म्हणजे कुटुंबाला एकत्र बघता येईल असा चित्रपट चंद्रमुखीच्या निमित्ताने आलाय. मला असं वाटतं रसिकांनी सिनेमागृहात जाऊन त्याचा लाभ घ्यायला हवा. येत्या 29 एप्रिलला चंद्रमुखी हा चित्रपट महाराष्ट्रातल्या आणि जगभरातल्या सर्व थिएटर्समध्ये प्रदर्शित होतोय. त्यामुळे नक्की बघा 29 एप्रिलला चंद्रमुखी.